भोर तालुक्यातील हिरडोशी येथे शेकडो वर्षांपासून चालू असलेली पारंपरिक गजनृत्याची परंपरा आजही धामनदेववाडी ग्रामस्थ जोपासतात. शेकडो वर्षांच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही एकदम साध्या आणि शास्त्रयुक्त पद्धतीने दसऱ्याच्या दिवशी हिरडोशी येथील 53 गावचे दैवत असणाऱ्या वाघजाई माता मंदिरापुढे हिरडोशी धामनदेववाडी येथील ग्रामस्थांनी पारंपरिक गजनृत्य सादर केलं. गावातील एक वृद्ध व्यक्ती देवतांच्या नावाने उल्लेख करतात आणि तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या उत्साहात संपूर्ण मैदानावर फेर धरतात. धनगर समाजातील सर्व लहान थोर ग्रामस्थ यामध्ये सहभागी होतात. नीरा देवधर धरण होण्यापूर्वी साधारण 25 वर्षांपूर्वी गजनृत्य म्हणजेच हत्तीच्या डौलाने होणारा नृत्य पाहण्यासाठी हिरडोशी ग्रामस्थ तसेच इतर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असत. तसेच पूर्वी गोरे परिवारातील मुंबई पुणे या ठिकाणी असणारा चाकरमणी व्यावसायिक शिवाय इतरत्र असणारे बांधव आनंदाने यामध्ये सहभागी होत असत. परंतु धरण झाल्यानंतर इतर ठिकाणची लोक येत नसली तरी स्थानिक आणि आजूबाजूचे ग्रामस्थ आवर्जून गजनृत्य पाहण्यास येत असत. आमचं या धनगरी गजनृत्य म्हणून प्रसिद्ध आहे. गेले कित्येक वर्ष जे आम्हालाही आठवत नाही त्या काळापासून या ठिकाणी हिरडोशी जी पूर्वी निरादेवगड धरणात बोडी क्षेत्रात गेली त्या परंपरेनुसार पहिलं त्या ठिकाणी गजनृत्य व्हायचं आणि तीच परंपरा आज आम्ही पुनर्वसित हिरडोशी गावात जे वाघजाईचं 53 वाघजाईचं मंदिर आहे तिथं साजरी करतो. 9 नवरात्र उत्सव साजरा झाल्यानंतर 10 दिवशी म्हणजे शिमोल्लंघनाच्या दिवशी आजच्या दसऱ्याच्या दिवशी आम्ही सर्व जे इतरत्र आमचे धनगर समाजाचे बांधव आहेत पुण्याला असतील मुंबईला असतील ते सर्वजण या ठिकाणी जमा होतात आणि गोलाकार आकारात एकत्र येऊन देवीच्या नावाचा जयघोष करतात. उदाहरणार्थ सांगायचं तर आमचं ग्रामदैवत कांगुरमलनाथाचा चांगबली असा सुरुवात करून त्या गजनृत्याला सुरुवात होते. गोलाकार आकारात सर्वजण त्याचा ढोलाच्या तालावर नाचतात. अखंडपणे ही चालू असलेली परंपरा आमची तरुण पिढी पण यापुढे जपण्याचा प्रयत्न करणार आहे असं हे गजनृत्य आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. धन्यवाद.